ह्याची तयारी नाही झाली ती अजून. हे कामी लेट पाठवता होय ना. ह्यो खेळत नाही, मस्ती नाही करत. हे मस्ती करणारी माहिती. हो तेव्हा अभ्यास हातात बघ, अभ्यास बघ त्याचा. अभ्यास झालो मग तुझं चालो कालचो पाठी काय हे दाखव काय ता होय दाखव. वजाबाकी पण येतात तुका. तू काय करते थांब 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 वजाबाकी येतात ती. 8 + 5 किती. थांब तू तो सांगता पहिला, नंतर तुका विचारणार मी. किती रे 8 + 5. थांब तू कराय तू तर तो प्रश्न नाही. 9 + 4 किती हय बघ. अभ्यासाचा विषय नाही त्याच्याकडे ना. माका माहिती होतं. तुका विचारतोय आता 9 + 4 किती. 9 भारी आहे तू हुशार तू बघ सकाळी 4. थांब तू. आणि 8 + 5 किती. 3 10 9 8. अरे याचे कपडे नाही घातलेले. 10 + 7. थांब अभ्यास थांब ते काय विचार. आणि एकाच झालं ती. तुम्ही तू तर अभ्यास केलाच नाही. ते का तरी शिकव. वाजले बघ किती. इंग्लिश म्हणतो. तोंडात पाणी लावू जा. ह्यांच्यावर औषध हळद घोळ घालीत रवशी. अरे कॅन नेम टाकूचा. हे घे पाठी तुझी. पटी दी. ये मावशी तयारी चांगली करता की आहोत. हा करून ठेवायची. आऊस तयारी चांगली करता की मावशी. मम्मा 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 ते पुष्पाचं नाव खराब केलंय. पुष्पा हिला तकडनं तयारी करू. मम्माचं नाव मम्मा नाही. मम्मा तकडे या. काय बारीक हात मिळवतो तू. हात मिळव पटकन आधी. हा नाही तर काय 1 नंबर. काय तूच घाल रे. 50 नाही 1 गेलो किती रवले. 49. तुका माहिती आहे ना चैतन्याचा माहिती आहे तुका. नाही 32 जुना किती 16 16 32 64 एवढा पाठ दैबाई चांगले आहे. काय म्हणत. बक्का लावून गेलो. होटीली फादर नाव का. फादर नेम आजोबा. कोण. आजोबा. आणि मदर नेम. मदर नेम आई. मदर नेम आजोबा. कोण. आजोबा. आणि मदर नेम. मदर नेम आई. बाई बाई काय वाया पापड देव. पापड नको. बाई व्हिडिओ काय कुरकुरे देव. अरे बाई पाठ वाईक दाखवता. व्हिडिओ वाईक दाखवता. बरा गेल्या ह्यो कोकटा होते तर बघणार आता बाई. आणि हेच करतो का रे घरी. अभ्यास नाही करत ते. देते पप्पा गप राहा हो तुम्ही. मग आता कपडे काढ ना. कपडे नाही होत हो. कपडे नाही हो माझे. गप रडायचा ते घामावून ते मंगच करतात ती. जादून येतात. उचलून घ्या उचलून मी मग प्लेट करून आणून सांगतो.